नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जी.के क्रिएशनचा अजून एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। माझं नाव आहे गणेश आणि तुम्ही बघत आहात आपला जी.के क्रिएशन इन मराठी यूट्यूब चॅनल। तर मित्रांनो, जे तुम्हाला स्क्रीनवरती डेमो व्हिडिओ बघायला मिळत असेल तसले व्हिडिओ कसे एडिट करतात मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत शिकवणार आहे। आणि भावांनो, हे व्हिडिओ अलाइट मोशन या ॲप्लिकेशनवरती होणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा। आणि भावांनो, आजची जी जिप फाईल आहे त्याला पासवर्ड आहे, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठं पण भेटेल, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा। आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा। तर चला तर मित्रांनो, थोडाही वेळ वाया नाही घालवता आपला व्हिडिओ सुरू करूया। तर भावांनो, तुम्हाला पहिल्यांदा अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन ओपन करावं लागेल। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यावर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल। तर तुम्हाला मी 2 लिंक दिलेल्या आहेत डिस्क्रिप्शनमध्ये। या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला 2 लिंक भेटून जातील। तर तुम्हाला ते एक ब्लॅक स्क्रीन प्रेसेट लिंक दिलेलं आहे आणि एक आपली इफेक्टची प्रेसेट लिंक दिलेली आहे। म्हणून मित्रांनो, पहिली जे आपली ब्लॅक लिंक प्रेसेट लिंक आहे त्याच्यावर क्लिक करून ती लिंक इनपुट करून घ्या तुमच्या अलाइट मोशनमध्ये। ती इनपुट केल्यावर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो। इथं तुम्हाला पहिल्यापासून बुकमार्क लावलेला आहे, म्हणून तुम्हाला ती लिंक इनपुट करावं लागेल। तर भावांनो, ती लिंक इनपुट केल्यावर तुम्हाला फोटो घ्यायचे आहेत। फोटो घेण्यासाठी प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला इथून फोटो घ्यायचे आहेत। जसं की हा एक फोटो घेतला। फोटो घेतल्यावर मित्रांनो, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचे पहिल्यांदा। तर या फोटोला 3 नंबरच्या आयकॉनमध्ये येऊन याला छोटं करून घ्यायचं अशा पद्धतीने। तर भावांनो, इतकं या फोटोला छोटं करून घ्या अशा पद्धतीने। छोटं केल्यानंतर याच फोटोवरती एकदा क्लिक करा। आपला जो 1 नंबरचा बुकमार्क आहे त्याच्यावरती जायचे आणि तुम्हाला हा फोटो अशा पद्धतीने ओढून घ्यायचे आहे। तर हा फोटो ओढल्यानंतर अजून फोटोवरती क्लिक करा, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जा आणि 1 नंबरचा आयकॉनवरतीच राहू द्या। नंतर या फोटोला असं वरती करा। असं वरती केल्यानंतर मित्रांनो, तर भावांनो, फोटोवरती केल्यावर तुम्हाला फोटोच्या पहिल्या लेअरवरती यायचे। अशा पद्धतीने आल्यानंतर तुम्हाला इथं एक प्लसचा आयकॉन दिसत असेल बाजूला खाली, त्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे अशा पद्धतीने। क्लिक केल्यावर मित्रांनो, तुम्हाला हे लेअरला 1 सेकंदापर्यंत घेऊन जायचे अशा पद्धतीने, 1.2 सेकंदापर्यंत घेऊन जायचे। इतके आल्यानंतर या फोटोला अशा पद्धतीने खाली घ्यायचे। तर अशा पद्धतीने बराबर खाली लावून घ्या, जोपर्यंत हे लाल रेष येत नाही चौकोनमध्ये तोपर्यंत याला फोटोला असं मध्यभागी घेऊन घ्या। तर हा फोटो अशा पद्धतीने घेतल्यानंतर मित्रांनो, तर आपलं 3 नंबरचं जे आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायचे। तर मित्रांनो, 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक केल्यावर तुम्हाला या फोटोची पहिल्या लेअरवरती यायचे। अजून पहिल्या लेअरवरती आल्यानंतर तुम्हाला इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल, त्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि तुम्हाला 1.2 सेकंदापर्यंत जायचे अशा पद्धतीने। आणि तिथं अजून एकदा प्लसचं चिन्ह लावायचे। इतकं लावल्यानंतर मित्रांनो, अजून 1 सेकंद पुढे घ्यायचे। 1 सेकंद पुढे घेतल्यानंतर अजून एक प्लसचं चिन्ह लावा। प्लसचं आयकॉन लावल्यानंतर तुम्हाला या फोटोच्या लेअरच्या शेवटी यायचे अशा पद्धतीने। 3.1 सेकंदावरती यायचे। इथं तुम्हाला लाल बुकमार्कपर्यंत यायचे। आल्यानंतर मित्रांनो, या फोटोला अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे। तर आपल्या फोटोला अशा पद्धतीने फुल झूम करून घ्या। तर झूम झाल्यानंतर हे बॅक घेऊन घ्या मित्रांनो। आता एकदा तुम्हाला हे फोटो बघून घ्या कसा आलेला आहे। तर मित्रांनो, हा फोटो बरोबर क्लिअरली आलेला आहे। अशा पद्धतीने तुम्हाला हा फोटो लावून घ्यायचा। मित्रांनो, पहिला फोटो लावल्यानंतर आपल्याला आता बुकमार्कवरती यायचे। पहिला बुकमार्कवरती आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला फोटो घ्यायचे। जसे की हा एक फोटो घेतला, फोटोवरती क्लिक करा, तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि फिल स्क्रीन करून घ्यायचे अशा पद्धतीने। फिल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्या बुकमार्कवरती यायचे। दुसऱ्या बुकमार्कवरती आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ते पुढचे लेअर आहे या फोटोचे जे पुढचा भाग आहे तो कट करून द्यायचा अशा पद्धतीने। तर पुढचा भाग कट केल्यानंतर मित्रांनो, अजून दुसरा फोटो घ्यायचे। तर इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला अशा पद्धतीने दुसरा फोटो घ्यायचे। याला पण 3 डॉटमध्ये जाऊन याला पण फिल स्क्रीन करून द्यायचे अशा पद्धतीने। आणि फिल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्या बुकमार्कवरती अजून पुढे जायचे। पुढे गेल्यानंतर पुढची जी लेअर आहे या फोटोची ती कट करून द्यायची अशा पद्धतीने। तर मित्रांनो, अशाच पद्धतीने बुकमार्कप्रमाणे तुम्हाला फोटो लावायचे। पटापट मी हे फोटो लावून घेतो, तुम्ही पण पटापट हे फोटो लावून घ्या। तर मित्रांनो, बघू शकतात मी सर्व फोटो बरोबर लावून घेतलेले आहेत। अशा पद्धतीने तुम्ही पण हे फोटो या बुकमार्कप्रमाणे लावून घ्या। तर मित्रांनो, मी तर काही फोटो चेंज केले होते म्हणून तुम्हाला चेंज फोटो वाटत असेल मित्रांनो। तर अशा पद्धतीने हे फोटो लावून घ्यायचे बुकमार्कप्रमाणे मी लावून घेतलेले आहेत। तर इतकं झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आता दुसरी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती लिंक इम्पोर्ट करायची। ती लिंक इम्पोर्ट केल्यावर मित्रांनो, ते इफेक्ट्स तुम्हाला कॉपी करायचे। तर भावांनो, ती दुसरी लिंक इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल
नंतर तुम्हाला काय करायचे, ह्या फोटोवरती क्लिक करायचे. फोटोवरती क्लिक केल्यावर तुम्हाला इफेक्ट्स नावामध्ये जायचे आणि 3 डॉटमध्ये दाबून कॉपी पेस्ट करून घ्यायचे. अशा पद्धतीने कॉपी पेस्ट केल्यानंतर मित्रांनो आपला जो हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे त्या प्रोजेक्टवरती यायचे अशा पद्धतीने. तर मित्रांनो त्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो तुम्हाला इथं खाली यायचे. आपला जो 1 नंबरचा फोटो आहे, जसे की हा 1 नंबरचा फोटो सोडून द्यायचे. 2 नंबरचा जो फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करायचे आणि इफेक्ट्स नावामध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून द्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने आपले जितके पण फोटो आहेत त्यांना हे पेस्ट करून द्यायचे अशा पद्धतीने. तर मी पटापट हे पेस्ट करून घेतो, तुम्ही पण अशा पद्धतीने पेस्ट करून घ्या. तर मित्रांनो बघू शकतात मी सर्व फोटो पेस्ट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला कॉपी पेस्ट करायचे आहेत मित्रांनो हे पेस्ट. तर इतकं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पहिला लेअरवरती यायचे. व्हिडिओच्या पहिल्या लेअरवरती आल्यानंतर तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे. व्हिडिओ आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. व्ह्यू ऑलमध्ये जाऊन तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीनचा इफेक्टचा व्हिडिओ दिल तर इफेक्ट घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला एक इफेक्ट घ्यायचे. इफेक्ट घेतल्यानंतर इफेक्ट्सवरती क्लिक करा. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याला झूम करून घ्या अशा पद्धतीने. 3 नंबरचा जे आयकॉन आहे त्याच्यावरती जाऊन याला अशा पद्धतीने झूम करून घ्या. झूम केल्यानंतर मित्रांनो पहिल्यांदा या व्हिडिओचे जे सॉन्ग आहे ते बंद करून घ्या. पूर्ण ऑडिओ सॉन्ग आहे ते कट करून घ्या अशा पद्धतीने. कट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये जायचे आणि लाईट एनमध्ये जाऊन तुम्हाला या इफेक्ट्सला स्क्रीन करायचे अशा पद्धतीने. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अजून 3 नंबरचे जे आपला बुकमार्क येतो तिथं यायचं आहे. तिथं आल्यानंतर प्लस आयकॉनमध्ये जाऊन तुम्हाला इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आणि मित्रांनो तुम्हाला एक व्हाईट स्क्रीनची जी PNG देईल ती PNG घ्यायची. अशा पद्धतीने तुम्हाला एक PNG घ्यायची. PNG केल्यानंतर मित्रांनो PNGवरती क्लिक करा. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याला पण अशा पद्धतीने थोडं झूम करून घ्या. झूम केल्यानंतर ही PNGला अशा पद्धतीने खाली करून घ्या. अशा पद्धतीने खाली केल्यानंतर मित्रांनो PNGवरती क्लिक करा. ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये जाऊन याला पण स्क्रीन करून द्या. अशा पद्धतीने स्क्रीन करून द्या मित्रांनो. आणि याची थोडी कॅपॅसिटी आहे ती थोडी कमी करून घ्या मित्रांनो. 80पर्यंत ही कॅपॅसिटी करून घ्या अशा पद्धतीने. तर 80पर्यंत कॅपॅसिटी केल्यानंतर मित्रांनो याच फोटोवरती क्लिक करायचे. त्या फोटोवरती क्लिक केल्यावर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी यायचे. आपला जो शेवटचा बुकमार्क आहे तिथंपर्यंत यायचे मित्रांनो. तिथंपर्यंत आल्यानंतर जे आपण आता PNG घेतले होते त्या PNGला अशा पद्धतीने ओढून घ्यायचे अशा पद्धतीने. तर मित्रांनो PNGला असं ओढल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इफेक्ट्सवरती जायचे. इफेक्ट्सवरती क्लिक करायचे आणि आपला जो शेवटचा जो फोटो आहे तो आपल्या 26 पॉईंटपर्यंत येत आहे. 26.1पर्यंत येते. त्याच्या पुढचं जे आपली हे ब्लॅक स्क्रीनचे व्हिडिओ घेतले होतं त्याची लेअर कट करून द्यायची मित्रांनो. अशा पद्धतीने लेअर कट करून द्यायचे. कट केल्यानंतर मित्रांनो आपला जो शेवटचा फोटो आहे त्याच्यावरती एकदा क्लिक करायचे. शेवटचा बुकमार्कवरती यायचे. आल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचे आणि तुम्हाला 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. 3 नंबरवरच्या आयकॉनवरती क्लिक केल्यावरती एकदा तुम्हाला एक प्लसचं चिन्ह लावून द्यायचं. प्लसचं चिन्ह लावल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 22 सेकंदापर्यंत इथं तुम्हाला 22.2 सेकंदापर्यंत यायचे. 22.2 सेकंदापर्यंत आल्यानंतर मित्रांनो इथं पण तुम्हाला एकदा प्लसचं आयकॉन लावून द्या अशा पद्धतीने. प्लसचं आयकॉन लावल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या फोटोच्या लेअरच्या शेवटी यायचे. शेवटी आल्यानंतर या फोटोला अशा पद्धतीने झूम आउट करायचे. तर मित्रांनो इतकं या फोटोला झूम आउट करायचे आणि याला आपण तो इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे मित्रांनो. या शेवटच्या फोटोला आपण मी केला नव्हता सॉरी, म्हणून मी आता करून देतोय. तर अशा पद्धतीने तुम्हाला झूम करून घ्यायचे. तर आता एकदा तुम्हाला हे व्हिडिओ प्ले करून दाखवतो. आपला हे व्हिडिओ बनून झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला व्हिडिओ किती मस्त आलेला आहे. नंतर मित्रांनो मी आपल्या चॅनलची जी PNGचे लोगो लावून घेतो वरती. तर मित्रांनो हे PNG घेतलेलं आहे मी आपल्या चॅनलच्या लोगोची. ते PNG घेतल्यानंतर याला छोटं करून घेतो अशा पद्धतीने. छोटं केल्यानंतर याला अशा पद्धतीने वरती कोपऱ्यावरती लावून द्यायचे अशा पद्धतीने. तर लावल्यानंतर या PNGवरती पण क्लिक करायचे आणि शेवटी यायचे व्हिडिओच्या शेवटी आणि याला पण असं ओढून घ्यायचे. ओढल्यानंतर मित्रांनो आपले व्हिडिओ बनून झालेला आहे पूर्ण. या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी सेव्हच्या आयकॉनवरती यायचे. सेव्हच्या आयकॉनवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक्सपोर्ट नावावरती दाबल्यावर तुमचा व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल आणि तुम्हाला इथं जो आडवा बाण दिसतोय बाजूला त्याच्यावरती क्लिक केल्यावर तुम्ही इथं रेझोल्युशन सिलेक्ट करू शकता किती HD तुम्हाला करायचे. तिथं तुम्ही फ्रेम रेट पण ॲडजस्ट करू शकता मित्रांनो. आणि एक्सपोर्ट नावावरती दाबल्यावर तुमचं व्हिडिओ एक्सपोर्ट एनिवेअर नावावरती दाबल्यावर तुमचे व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार. तर मित्रांनो आजचे व्हिडिओ हेच होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि काही समजलं नसेल तर मला कमेंट्स करा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत.